विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिस सेट 2.2 यातलं थर्ड एक्झाम्पल बघा. काय म्हटलंय? इन फिगर सेगमेंट पीएस इज मीडियन. मीडियनचा अर्थ काय होतो? हा जो एस आहे हा या सेगमेंटचा मिड पॉइंट आहे. ट्रायंगल PQR मध्ये ही मीडियन ड्रॉ केलेली अँड PT इज परपेंडिक्युलर टू QR आणि ही जी PT आहे ही परपेंडिक्युलर आहे. तर हे दोन स्टेटमेंट्स आपल्याला प्रूव्ह करायचे. हे दोन्ही जर आपण ऑब्झर्व केले तर हे ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल आणि अॅक्यूट अँगल ट्रायंगल यामध्ये आपण अप्लिकेशन ऑफ पायथागोरस शिकलो होतो, त्याचा उपयोग करायचा आहे. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण कसं म्हणणार? इन ट्रायंगल PSR, हा जो अँगल एस आहे, सगळ्यांना दिसतोय का ट्रायंगल PSR? या ट्रायंगल मध्ये हा अँगल एस ऑब्ट्यूज अँगल आहे, इज अँड ऑब्ट्यूज अँगल. आता थोडं लक्षात ठेवा, आपण ऑब्ट्यूज अँगल मध्ये अप्लिकेशन ऑफ पायथागोरस शिकलो होतो, बरोबर आहे? ती अप्लिकेशन कशी होती, त्याचं स्टेटमेंट काय होतं बघा. या ऑब्ट्यूजच्या समोरची जी साईड असते म्हणजे PR स्क्वेअर, इट इज इक्वल टू PS स्क्वेअर प्लस RS स्क्वेअर प्लस ट्वाइस RS इंटू TS किंवा ST म्हणा, RS इंटू TS किंवा ST. या चारही नावांमध्ये S आलं पाहिजे. जो अँगल ऑब्ट्यूज आहे ना तो आला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. हे आपलं शेवटचं स्टेटमेंट होतं अप्लिकेशन ऑफ पायथागोरस इन ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगलचं. याला आपण रिझन देऊ शकतो, अप्लिकेशन ऑफ पायथागोरस इन ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल. आता दुसरं, इथे आपण हे पाहणार आहोत PR स्क्वेअर इक्वल टू, आणि त्याच्याशी कम्पेअर करून यामध्ये काही चेंजेस करावे लागतील. हा जो PR स्क्वेअर आहे ना, हा अशाला असा राहू द्यायचा. म्हणजे प्रश्न बघायचा, प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे जे स्टेटमेंट आहे यात थोडे बदल करायचे. किंमत बदलणार नाही, फक्त त्यांची अरेंजमेंट बदलेल. PS स्क्वेअर जशाला तसे. आता इथे RS स्क्वेअर आहे, इथे RS नाही दिसत आपल्याला, पण आपल्याला माहितीये ही जी RS आहे ना ही या QR च्या हाफ आहे, कारण हा जो S आहे हा मिड पॉइंट आहे. मग त्यामुळे RS लिहिण्याऐवजी आपण लिहिणार QR अपॉन 2, म्हणजे QR च्या हाफ आणि स्क्वेअर जशाला तसा. पुन्हा प्लस जशाला तसे, 2 जशाला तसे. आता इथे थोडा प्रश्न बघायचा, QR इंटू ST आणि इथे RS इंटू ST आहे. आता ही जी RS आहे ना ही RS पुन्हा एकदा सांगते QR च्या हाफ आहे, म्हणून QR च्या हाफ RS आणि ST जशाला तसे. आपण किमती बदलवल्या नाही, फक्त RS च्या ऐवजी QR च्या हाफ, RS च्या ऐवजी QR च्या हाफ, किंमत तीच ठेवली. आता बघा, म्हणजे PR स्क्वेअर विल बी इक्वल टू PS स्क्वेअर प्लस हे जे QR/2 द होल स्क्वेअर आहे हे जशाच तसे राहू दे. इथे हे गुणाकारातले 2 आणि भागाकारातले 2, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर कॅन्सल होईल आणि आपल्याला मिळेल QR इंटू ST. तर अशा प्रकारे आपल्याला जे पाहिजे होतं प्रश्नामध्ये विचारलेलं ते मिळालेलं आहे. तुम्ही जर आता हा प्रश्न बघितला आणि हे बघितलं तर दोन्ही सेम दिसतं, पण इथे कसं आहे PS स्क्वेअर आधी आलंय, मग त्याच्यानंतर QR इंटू ST आहे आणि मग सगळ्यात शेवट QR/2 द होल स्क्वेअर आहे. तर आपण कसं करून घेऊ, तसंही आपल्याला माहितीये बघा. 1 + 2 + 4, 1 आणि 2 3, 3 आणि 4 7, किंवा 1 + 4 + 2, याचे आन्सर सेमच येतं. तर फक्त अरेंजमेंट चेंज केल्याने किंमत बदलत नसते. म्हणून PR स्क्वेअर इज इक्वल टू PS स्क्वेअर, मग लिहू हे QR इंटू ST आणि मग प्लस QR/2 द होल स्क्वेअर. आता इथे आपला पहिला पॉइंट संपला. दुसरा पॉइंट काय विचारलाय बघा, PQ स्क्वेअर, म्हणजे हा इकडचा ही सेगमेंट घेतलीये. आता आपल्याला हा अॅक्यूट अँगल ट्रायंगल घ्यावा लागेल आणि या ट्रायंगल मध्ये हा जो S आहे ना हा अॅक्यूट अँगल आहे. तर सेम असंच लिहिणार आपण, फक्त ऑब्ट्यूजच्या ऐवजी अॅक्यूट, आणि त्याप्रमाणे प्रॉपर्टीज चेंज होतील. बघा, इन ट्रायंगल काय नाव आहे या ट्रायंगलचं? PSQ.
अँगल एस इज अन अॅक्यूट अँगल. मग अॅक्यूट अँगल साठी आपण अप्लिकेशन ऑफ पायथागोरस शिकलो होतो. ती एक प्रॉपर्टी होती. बघा काय होतं, जो अॅक्यूट अँगल असतो ना, हा अॅक्यूट अँगल आहे, याच्या समोरची साईड म्हणजे पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू, आता उरलेल्या ज्या दोन साईड्स आहेत त्यांच्या स्क्वेअरची बेरीज करायची म्हणजे पी एस स्क्वेअर आणि क्यू एस स्क्वेअर. पी एस स्क्वेअर आणि क्यू एस स्क्वेअर आणि मग मायनस लिहायचे 2 इंटू, आता कसं करायचंय, क्यू एस इंटू टी एस किंवा एस टी म्हणू शकतो. क्यू एस इंटू टी एस किंवा एस टी. जसं आपल्याला इथे लिहिलंय ना आपण अप्लिकेशन ऑफ पायथागोरस, इथे पण तसं लिहिणार अप्लिकेशन ऑफ पायथागोरस. पण इथे ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल आहे तेव्हा प्लस लिहायचं आणि इकडे अॅक्यूट अँगल ट्रायंगल आहे तेव्हा मायनस लिहायचं. रिझन आपण देणार अप्लिकेशन ऑफ पायथागोरस. आता यामध्ये पुन्हा काही चेंजेस करायचे. कसे ते बघा, हा प्रश्न बघून घ्यायचा. प्रश्नामध्ये काय विचारलंय तेवढेच चेंजेस करायचे. हा जो पी क्यू स्क्वेअर आहे हा जशाला तसा, इक्वल टू पी एस स्क्वेअर सुद्धा जशाला तसा. आता हा जो क्यू एस स्क्वेअर आहे त्याच्याऐवजी लिहिलंय क्यू आर बाय 2. बघा हा जो क्यू एस आहे ना, हा या क्यू आरच्या हाफ आहे, कारण हा एस मिड पॉइंट आहे. मग आपण याला एवढं चेंज करू शकतो, किंमत बदलवत नाहीये आपण, फक्त क्यू एस च्या ऐवजी क्यू आरच्या हाफ म्हणजे एकच झालं. -2 जशास तसे पुन्हा एकदा क्यू एस म्हणजे क्यू आरच्या हाफ इंटू एस टी जशाला तसे. आता बघा आपण काय करणार आहे, पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी एस स्क्वेअर प्लस क्यू आर बाय 2 द होल स्क्वेअर. हा जो ब्रॅकेट आहे ना, हा जशाला तसा ठेवायचा. आता इथे मात्र -2 आणि 2 कॅन्सल होतील, कारण एक न्यूमरेटर मध्ये आणि एक डिनॉमिनेटर मध्ये. मग आता आपल्याला काय मिळेल, क्यू आर इंटू एस टी. फक्त आता थोडं जागा चेंज करायची आहे. पी क्यू स्क्वेअर मिळाले, पी एस स्क्वेअर मिळाले. आता हे जे मायनस क्यू आर इंटू एस टी आहे त्याला आधी घेऊन टाकायचं. पी क्यू स्क्वेअर जशाला तसे, पी एस स्क्वेअर जशाला तसे. हे जे मायनस क्यू आर इंटू एस टी आहे त्याला त्याच्या साईनसह जशास तसं आधी लिहायचं आणि मग प्लस क्यू आर बाय 2 द होल स्क्वेअर. तर अशा प्रकारे इथे आपला दुसरा पॉइंट सुद्धा संपलेला आहे. आपण इथे अप्लिकेशन ऑफ पायथागोरस थिअरम इन ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल आणि अप्लिकेशन ऑफ पायथागोरस थिअरम इन अॅक्यूट अँगल ट्रायंगल यांचा यूज केलेला आहे.